नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान। आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा। आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स टी। अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे 9421 72 71 48। एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे शिवसेना पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय। खरी शिवसेना आमचीच असा सूर शिंदे गटाने लावून धरलाय। त्यामुळे शिवसेनेचे धनुष्यबाण सुद्धा आम्हालाच मिळायला हवे अशी मागणी शिंदे गट करतोय। अशात शालिनी ठाकरे यांनी पुन्हा एक ट्विट करत शिवसेनेला डिवचलंय। एक एक करत आमदार, खासदार, शिवसेना पदाधिकारी शिंदे गटात जात असल्यामुळे खरी शिवसेना आमचीच, त्यामुळे चिन्ह आम्हालाच मिळायला हवं अशी शिंदे गटाची मागणी आहे। या संदर्भात शिंदे गटाने निवडणूक आयोगाला पत्र देखील लिहिलंय। पण जेव्हापासून शिंदे गट आणि ठाकरे वाद सुरू झालाय, मनसे देखील ठाकरेंवर टीका करायची एकही संधी सोडत नाहीये। अशात शालिनी ठाकरे यांनी पुन्हा एकदा मैदानात उडी घेतली आहे। मनसे नेत्या शालिनी ठाकरे यांनी शिवसेनेला डिवचणारे एक ट्विट शेअर करत त्यांच्यावर टीका केली आहे, ज्यात त्यांनी म्हटले आहे की रेल्वे इंजिन भाड्याने द्या असे उपदेश देणाऱ्यांवर धनुष्यबाण डोहाळे जेवणासाठी भाड्याने देण्याची वेळ आली आहे। या ट्विटवर त्यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना देखील टॅग केलंय। आता या ट्विटवर शिवसेना काय प्रत्युत्तर करते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलंय। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।